जे की किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण मुगाची हिरव्या मुगाची भाजी बनवणार आहे। त्यासाठी मी एवढी मूग घेतलेली आहे। तुम्हाला जितके भाजी करायची असेल तितकी तुम्ही घेऊ शकता। मी 4 माणसांच्या भाजी करण्यासाठी एवढी मूग घेतलेली आहे। आणि आता हे मी चांगले भाजून घेणार आहे। आपण हे भिजवलेले नाही आहे, आपण हे आता चांगले भाजून घेऊया। चांगल्या प्रकारे आपल्याला असे भाजून घ्यायचे। बघू शकता तुम्ही हे असे माझे छान असे भाजून झाले। आता आपण हे त्या डिशमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपण आता हे धुवून आणि मग कुकरमध्ये लावणार आहे। हे बघा कसे भाजले, बघू शकता तुम्ही। पाण्यामध्ये टाकून त्याला धुवून घेते, जेणेकरून त्याची जे पावडर वगैरे असेल ती निघून जाईल, म्हणून ती धुवायची आपल्याला। 2-3 पाण्याने धुवून घ्यायची। माझे मूग धुवून झाले 2-3 पाण्याने। आता मी यामध्ये कुकरमध्ये टाकणार आहे। कुकर गरम करायला ठेवलेलं होतं। आपली ही भाजी खूप झटपट होते आणि सिंपल, आपण कांदा टोमॅटो काहीही वापरणार नाही, एकदम छान अशी भाजी करणार आहे। आपण आता यामध्ये पाणी टाकून घेणार आहे। पाणी आपल्याला अंदाजे टाकायचं आहे, तरी मी आता हे तांब्याभर पाणी टाकलं आहे त्यामध्ये, म्हणजे 2 ग्लास पाणी टाकलं आहे। आता आपण हे शिजून देणार आहे। यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट छान लागेल। थोडंसं मीठ घालायचं आपल्याला आणि 4 ते 5 शिट्ट्या मी घेणार आहे याच्यात। असं कुकरचं झाकण मी लावून घेतलं आहे। आता याच्या 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत आपण त्याचा मसाला करूया। एवढा मसाला आपण काढून घेतला आहे। त्याच्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 7 मिरच्या असतील, आणि थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आपल्याला। त्यामध्ये कोथिंबीर पण दळायची आहे आणि थोडासा लसूण घेतला आहे। लसूण आपण फोडणीला पण घालणार आहे। फोडणीसाठी घातला की मग त्याची टेस्ट अजूनच छान येते। पण थोडासा दळणार आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये। आता आपण हे मसाला करून घेणार आहे। आपण याला जास्त बारीक करायचं नाही, असं सर्व मटेरियल यामध्ये दळून घ्यायचं आहे। आता शिजले, आपण बघू शकतो। बघा आता शिजले आपले मूग, छान असे आपले मूग हे शिजले, बघू शकता तुम्ही। जास्त पण शिजून द्यायचे नाही आहे, थोडेसे कमी शिजले तरी चालेल। बघा छान झाले आपले। फोडणीसाठी आपण आता कढईत तेल घालणार आहे। आपलं आता तेल गरम झाले, त्याला आपण फोडणी देऊया। त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी घालणार आहे। चांगली तडतडून द्यायची आपल्याला मोहरी। आणि आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातले, लसूण घालणार आहे, लालसर होऊन द्यायचे आपल्याला लसूण। आणि कडिपत्ता आहे, तो पण छान असा परतून द्यायचा आहे, कडक होऊन द्यायचा आहे चांगला असा। हे मिक्सरमध्ये दळलेलं आहे ते घालणार आहे यामध्ये। बघा कसं जाडसरच दळ आहे, जास्त बारीक केलं नाही आहे। आता आपण हे यामध्ये परतून घेऊया, संपूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला। तर यामध्ये आपण थोडासा हिंग घालणार आहे। हिंग घातल्यावर छान चव येते त्याची। आता यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे। असं आपण हे मिक्स करून घेणार आहे। एकदम सिंपल अशी आणि सोपी ही रेसिपी आहे आणि झटपट होते, जास्त वेळ लागत नाही, खूप होते। आता हे आपण यामध्ये टाकणार आहे आपल्याला। आता यामध्ये आपण पाणी घालणार आहे। पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या मनाने करू शकता, कमी जास्त, तुम्हाला जसं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवायचं आहे। बघू शकता तुम्ही किती छान असं झाली आपली आता ही भाजी। आता यामध्ये आपण मीठ घालणार आहे चवीनुसार। याला मुगाचं मेदग म्हणतात आणि गावरान पद्धतीने ही भाजी केलेली आहे आपण। आता यावर आपण कोथिंबीर घालणार आहे
आता ही जवळपास आपली ही भाजी तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही। एक उकळी आली की आपण ही भाजी काढून घेणार आहे। असं आपलं हे मुगाचं मेदगं तयार झालं आहे, त्याला एक उकळी फुटली आहे। आपण वाटीमध्ये काढून घेऊया। बघू शकता तुम्ही कशी छान अशी तयार झाली आपली भाजी, छान अशी तरीसुद्धा आली आपल्या भाजीला। छान असं आपलं हे मुगाचं मेदगं तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।